नमस्कार, आज आपण इयत्ता 8वीच्या स्कॉलरशिपचा मागच्या वर्षीचा इंग्रजीचा पेपर सोडवून बघणार आहोत। हा सेट ए आहे आणि या ठिकाणी लिहिल्याप्रमाणे मराठी माध्यमाचा हा पेपर आहे आणि हा तृतीय भाषा आणि बुद्धिमत्ता चाचणी असे दोन विषय या ठिकाणी आहे। तृतीय भाषा म्हणजे मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी इंग्रजी विषय। याच्या खाली आपल्याला काही सूचना दिसत आहेत। या सर्व सूचना मी स्वतंत्र अशा एका व्हिडिओमध्ये समजावून सांगितल्या आहे व्यवस्थित। त्या व्हिडिओची पण लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। आपण आता खाली जाऊ आणि सरळ इंग्रजीचा पेपर बघू। बघा, विभाग एक हा आहे इंग्रजीचा पेपर। इन्स्ट्रक्शन्स फॉर क्वेश्चन नंबर 1 to question number 3। रीड द पॅसेज अँड चूज द करेक्ट ऑप्शन। एक पॅसेज दिला आहे आपल्याला आणि या पॅसेजच्या इमिजिएट खाली आपल्याला 3 प्रश्न दिसत आहे। बघा, 1, 2, 3। आपल्याला या तिन्ही प्रश्नांची उत्तरं जी आहे ती या पॅसेजमध्ये शोधायची आहे। उत्तरं शोधताना काय करायचं, पहिले हे जे 3 प्रश्न दिलेले आहेत हे आपण वाचून घ्यायचे आणि हे लक्षात ठेवायचा प्रयत्न करायचा, ठीक आहे? आणि हे प्रश्न डोक्यात ठेवून हा पॅसेज वाचायला सुरुवात करायची। जसं आपल्याला एखाद्या प्रश्नाचं उत्तर सापडेल लगेच आपण त्या उत्तराला अंडरलाईन करायचं आणि त्यानंतर पुढचा पॅसेज वाचायचा, तेव्हा मात्र राहिलेले 2 प्रश्न डोक्यात ठेवायचे। परत एखादं उत्तर सापडलं की परत अंडरलाईन करायचं, मग जो राहिलेला प्रश्न आहे तोच फक्त विचारात घ्यायचा आणि पॅसेज वाचत जायचा। या पद्धतीने जर तुम्ही पॅसेज वाचाल तर मला असं वाटते 1-2 रिडिंगमध्येच आपल्याला सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील। आता मी सरळ मात्र या ठिकाणी पॅसेज वाचून वेळ घालवण्यापेक्षा उत्तर सांगणार आहे तुम्हाला कोणत्या प्रश्नाचं काय उत्तर आहे ते। आता आपण पहिला प्रश्न बघू। द रायटर सॉ हिज फर्स्ट टायगर ऍट द एज ऑफ, आणि 4 पर्याय दिले आहे। बघा, सुरुवातीची जर लाईन आपण वाचली तर आपल्याला पहिल्याच लाईनमध्ये याचं उत्तर मिळते। आय वॉज 19 व्हेन आय सॉ माय फर्स्ट टायगर इन द वाईल्ड। 19 हे उत्तर आहे, ठीक आहे? त्यानंतर दुसरा प्रश्न बघा। चूज द करेक्ट 2 ऑप्शन्स। या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं 2 ऑप्शन्स बरोबर आहेत, ते दोन्ही निवडायचे आहे तरच आपल्याला क्रेडिट मिळेल। प्रश्न काय आहे, व्हेअर डिड द बॉय नोटिस द क्यूट टायगर, आणि 4 पर्याय दिलेले आहेत। या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते बघा कोणतं आहे, इथे आपण वाचू आता। या प्रश्नाचे हे 2 उत्तरं बरोबर आहे, पहिलं आणि तिसरं। आणि कुठे दिसणार आहे आपल्याला हे, या ठिकाणी बघा। आय वॉज इन कान्हा टायगर रिझर्व इन मध्य प्रदेश। म्हणजे हा क्यूट टायगर जो आहे हा कुठे पाहायला मिळाला, तर कान्हा टायगर रिझर्व मध्ये। हे 1 उत्तर आहे, ठीक आहे? आणखी त्याच्याबद्दल डिटेल माहिती पुढे दिलेली आहे। बघा, देअर बिहाइंड द नॅरो पाथ सॅट अ हँडसम यंग टायगर। म्हणजे या ठिकाणी जे आहे बिहाइंड द नॅरो पाथ, हे सुद्धा उत्तर आपल्याला अंडरलाईन करावं लागेल किंवा टिक करावं लागेल। पुढे जाऊ आपण आता। त्यानंतर तिसरा प्रश्न बघा। चूज द 2 करेक्ट ऑप्शन्स। प्रश्न आहे हु वॉज ट्रेन टू ट्रॅक द टायगर्स। सोपी प्रश्न हा, पण पहिलं आणि दुसरं हे 2 उत्तरं बरोबर आहे। या ठिकाणी मी जरी उत्तरांना टिक मार्क करत असलो तरी तुम्हाला मात्र पेपरमध्ये असं टिक मार्क करायचं नाही आहे। त्याच्यासाठी तुम्हाला स्वतंत्र अशी OMR आन्सरशीट मिळणार आहे। त्या ठिकाणी ह्या प्रश्नांचे नंबर असणार आहेत आणि या प्रश्नांच्या नंबर समोर 1, 2, 3, 4 असे पर्यायांचे वर्तुळ असणार आहे। तुम्हाला बरोबर पर्याय लिहिलेल्या नंबराच्या वर्तुळाला डार्क करायचं आहे, रंगवायचं आहे। प्रत्येक पेजच्या खाली स्पेस फॉर रफ वर्क असा तुम्हाला एक बॉक्स दिसेल, या ठिकाणी तुम्हाला रफ वर्क करायचा आहे। चौथा प्रश्न बघू आता। चूज द करेक्ट ऑप्शन। एक ऑप्शन आपल्याला निवडायचं आहे करेक्टवालं। हे जे प्रश्न आहेत आता पुढचे हे कोणत्या पॅसेजवर आधारित नाही आहे, इथे जी माहिती दिली आहे त्याच्याच आधारावर आपल्याला उत्तर लिहायचं आहे। द क्लायमेट ऑफ चेन्नई इज हॉटर दॅन द क्लायमेट ऑफ बँगलोर। इन द अबोव सेंटेन्स द कम्पॅरिझन इज अबाउट। या वाक्यामध्ये वरच्या कम्पॅरिझन जी आहे ती कशाची केलेली आहे, द क्लायमेट ऑफ द सिटी।
म्हणून तिसरं उत्तर बरोबर आहे. पाचवा प्रश्न बघा. लुक ॲट द फॉलोइंग पिक्चर ऑफ क्लॉक अँड फाइंड आउट वन करेक्ट अल्टरनेटिव. द क्लॉक शोज, घड्याळ दाखवली आहे, त्या घड्याळीत किती वाजले हे आपल्याला सांगायचं आहे. याचं उत्तर आहे तिसरं, क्वार्टर पास्ट वन. त्यानंतर सहावा प्रश्न, चूज वन करेक्ट अल्टरनेटिव फ्रॉम द फॉलोइंग ऑप्शन. द सायंटिफिक स्टडी ऑफ मेटल्स अँड देअर युजेस मीन्स मेटलर्जी. आता आपण पुढे जाऊ सातव्या प्रश्नाकडे. फाइंड आउट द वर्ड विच इज रिलेटेड टू पार्ट्स ऑफ प्लांट्स, लीव्स, फ्लावर्स, स्टेम. याचं उत्तर येईल बार्क. त्यानंतर आठवा प्रश्न, रीड द फॉलोइंग सेंटेन्स अँड चूज वन करेक्ट अल्टरनेटिव्ह ऑफ द अंडरलाइन्ड फ्रेज. व्हेन टीचर अनाउन्स्ड हॉलिडे ऑल द स्टुडंट्स स्प्रँग अप फ्रॉम द बेंचेस. याचं उत्तर आहे तीन. नववा प्रश्न, रीड द फॉलोइंग रिस्पॉन्सेस इन द फॉलोइंग वेब, चूज द करेक्ट अल्टरनेटिव. याचं उत्तर आहे फोर, बॅड न्यूज. ठीक आहे, त्यानंतर आपण पाहू आता दहावा प्रश्न, चूज वन करेक्ट अल्टरनेटिव. व्हॉट इज इट विच बिगिन्स विथ टी, एंड्स विथ टी अँड हॅज, एक कप दाखवला आहे, असा शब्द आपल्याला शोधायचा आहे ज्याची सुरुवात आणि शेवटी दोन्ही ठिकाणी टी आहे, अर्थातच दुसरं ऑप्शन बरोबर आहे. त्यानंतर आपण आता नेक्स्ट प्रश्न बघू, अकरावा आणि बारावा. इन्स्ट्रक्शन फॉर क्वेश्चन नंबर 11 and 12. रीड द ऍडव्हर्टाइजमेंट अँड चूज वन करेक्ट अल्टरनेटिव्ह. आपल्याला एक ऍडव्हर्टाईज दिलेली आहे इथे आणि या ऍडव्हर्टाईजच्या आधारावर दोन प्रश्न आहे, खाली त्यांची उत्तरं लिहायची आहे. चूज द करेक्ट ऑप्शन. व्हॉट इज द नेम ऑफ द स्टोअर. स्टोअरचं नाव काय आहे. इथे लिहिलंय पण ऍट नॉलेज स्टोअर्स, म्हणजे हे पहिलं उत्तर बरोबर आहे. त्यानंतर आता आपण बारावा प्रश्न बघू. हाऊ मच डिस्काउंट वी गेट ऑन पेन्स, पेन्सिल्स एटसेट्रा. याचं उत्तर आहे नो डिस्काउंट, थर्ड ऑप्शन. त्यानंतर तेरावा प्रश्न बघा. चूज वन करेक्ट अल्टरनेटिव्ह. फाइंड आउट द ऑब्जेक्ट अँड इट्स कलर फ्रॉम द ग्रीड. या ठिकाणी आपल्याला ग्रीड दिलेली आहे, या ठिकाणी आपल्याला एक ऑब्जेक्ट अँड त्याचा कलर शोधायचा आहे. बघा या ठिकाणी ए डबल पी एल ई ऍपल आहे आणि इथे खाली रेड आहे, म्हणजे याचं उत्तर आहे नंबर एक. त्यानंतर चौदावा प्रश्न, चूज टू ऑप्शन्स फ्रॉम द फॉलोइंग ट्री डायग्राम ऑफ रॉंग पेअर्स. चुकीच्या ज्या जोड्या आहे त्या आपल्याला याच्यातल्या शोधायच्या आहे. दोन जोड्या, एक आहे नंबर वन उत्तर म्हणजे नाईट आणि व्हाईट, आणि त्याच्यानंतर आहे नंबर तीन, ते म्हणजे इव्हनिंग आणि टायमिंग. त्यानंतर पंधरावा प्रश्न बघू आता आपण. चूज वन करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर द अंडरलाइन्ड वर्ड. रुबीज टीचर सजेस्टेड टू प्रॅक्टिस अ लॉट ऑफ एक्झरसाइजेस. इट वॉज अ गुड ॲडवाईस. आपल्याला काय करायचं आहे, हा जो अंडरलाईन शब्द आहे याची पार्ट ऑफ स्पीच कोणती आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. ऍडवाईस, ए डी व्ही आय सी ई, हा ऍडवाईस जो शब्द आहे हा नाऊन आहे. तर लक्षात ठेवायचं, ए डी व्ही आय सी ई म्हणजे नाऊन आणि ए डी व्ही आय एस ई म्हणजे वर्ब. त्यानंतर सोळावा प्रश्न बघू आपण आता. चूज द अल्टरनेटिव्ह विच वर्ड इज रॉंगली युज्ड इन द फॉलोइंग क्वेश्चन. डू शी रेकग्नाइज हर चाइल्डहुड फ्रेंड. डू शी रेकग्नाइज, या ठिकाणी हा जो शब्द आहे डू हा चुकीचा वापरला आहे. आपण याला काय म्हणू शकतो, डीड शी रेकग्नाइज हर चाइल्डहुड फ्रेंड. ठीक आहे, सतरावा प्रश्न बघू. रीड द फॉलोइंग सेंटेन्स अँड फाइंड आउट द टाइप ऑफ सेंटेन्स. चूज वन करेक्ट आन्सर. सँचो पांझा सेड गॉड ब्लेस मी. याचं उत्तर आहे दोन, एक्सक्लेमेटरी सेंटेन्स. त्यानंतर अठरावा प्रश्न बघा आता. चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह टू कम्प्लीट द सेंटेन्स. साक्षी अँड हर फ्रेंड्स हॅव अ लॉट ऑफ होमवर्क टू कम्प्लीट, सो दे ब्लँक नॉट कम टू पार्टी. याचं उत्तर आहे दे मे नॉट कम टू पार्टी. ग्रॅमॅटिकली स्पीकिंग तुम्ही माईट पण लिहू शकता या ठिकाणी, ठीक आहे, पण मे मध्ये पार्टीला न येण्याचे जे चान्सेस आहे ते जास्ती आहे आणि म्हणून आपण मे सिलेक्ट केलं, कारण की त्यांच्याकडे होमवर्क असल्यामुळे ती शक्यता जास्ती आहे की ते पार्टीला येणार नाही. त्यानंतर 19, कम्प्लीट द फॉलोइंग सेंटेन्स
यूजिंग सिंपल पास्ट टेंस चूज वन करेक्ट अल्टरनेटिव. वंस अपॉन ए टाइम देर वॉज अ गर्ल कॉल्ड अलोनुष्का. अलोनुष्का ब्लैंक विथ हर पेरेंट्स एंड बेबी ब्रदर. याच उत्तर है लिव्ड. त्याच्यानंतर विसावा प्रश्न, फाइंड आउट द सेंटेंस विच इज नॉट इन ऍक्टिव व्हॉइस, चूज द करेक्ट ऑप्शन. चार वाक्य दिलेले आहे आपल्याला, जे वाक्य ऍक्टिव व्हॉइस मध्ये नाही आहे ते निवडायचं आहे. कि पहिलेही वाक्य जे आहे हे ऍक्टिव मध्ये नाही आहे, तिसरं पण ऍक्टिव मध्ये नाही आहे आणि चौथं पण ऍक्टिव मध्ये नाही आहे. या ठिकाणी आपल्याला तीन ऑप्शन्स निवडावं लागले. मला असं वाटतं हा प्रश्न थोडासा असा पाहिजे होता की फाइंड आउट द सेंटेन्स विच इज नॉट इन पॅसिव्ह व्हॉइस. त्या केसमध्ये आपल्याला एकच उत्तर मिळालं असतं, ते म्हणजे दुसरं. ठीक आहे. त्यानंतर 21वा प्रश्न, कम्प्लीट द सेंटेन्स युझिंग करेक्ट अल्टरनेटिव्ह. द टीचर सेड दॅट द अर्थ ब्लँक राऊंड द सन. याचं उत्तर अर्थातच तीन, अर्थ गोज राऊंड द सन. त्याच्यानंतर बघा, इन्स्ट्रक्शन्स फॉर क्वेश्चन नंबर 22 and 23. 22 and 23 नंबरचे जे प्रश्न आहे ते या पॅसेजवर आधारित आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे पहिले प्रश्न वाचायचे त्याच्यानंतर पॅसेज वाचायचा, आणि पॅसेज वाचत असताना जसे जसे आपल्याला प्रश्नांची उत्तरं मिळतात अंडरलाईन करत जायचे, आणि त्यानंतरचा प्रश्न डोक्यात ठेवून परत पुढचा पॅसेज वाचायचा, म्हणजे आपला वेळ वाचेल आणि आपल्याला उत्तरही लवकर मिळतील. 22 and 23 नंबर. सर्वात पहिले आपण 22 नंबरचा प्रश्न बघू. विकिपीडिया इज इझिली अवेलेबल ऍट. कुठे अवेलेबल आहे? नेटवर. ठीक आहे. त्यानंतर 23वा प्रश्न बघा, द इन्फॉर्मेशन ऑन विकिपीडिया इज इन द फॉर्म ऑफ आर्टिकल्स. हे उत्तर बरोबर आहे तिसऱ्या नंबरचं. त्यानंतर 24वा प्रश्न, चूज द करेक्ट ऑप्शन, ड्रॉप एव्हरीथिंग अँड रीड, इट्स अन ऍक्सेस टुवर्ड्स सक्सेस, दिस स्लोगन इज रिलेटेड टू. अर्थातच ऑप्शन 3, रीडिंग. आणि शेवटचा प्रश्न या इंग्रजीच्या पेपरमधला, चूज द करेक्ट ऑप्शन, बीना सेंट मेसेज, हाऊ वॉज युअर एक्झाम, शी गॉट अन आन्सर इज, कॅन यू गेस द मिनिंग. याचं उत्तर आहे तिसरं, इझी. अशा रीतीने आज आपण मागच्या वर्षीच्या इयत्ता 8वीच्या स्कॉलरशिपचा इंग्रजी विषयाचा पेपर या ठिकाणी सोडवला. तुम्हाला जर या पेपरबद्दल कोणतीही शंका असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये जरूर लिहा, मी तुमच्या प्रश्नाचं नक्कीच उत्तर देईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच परत भेटू, तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद.